Hello students, today we will learn about lesson number 4 of science, disaster management, part 1. What events do you see in this picture? चित्रात तुम्हाला कोणते प्रसंग दिसतात? अर्थक्वेक म्हणजेच भूकंप, फ्लड म्हणजेच महापूर, व्हॉल्कॅनो म्हणजे ज्वालामुखी, टॉर्नेडो म्हणजे चक्रीवादळ, फॉरेस्ट फायर म्हणजे वणवा, ड्रॉट म्हणजे दुष्काळ. ऑल दीज आर नॅचरल डिझास्टर. ह्या नैसर्गिक आपत्ती आहेत. नाव लेट अस स्टडी what is disaster. A sudden event that causes large scale damage to life, property, and social aspect of the nation or society is called disaster. अचानक उद्भवणाऱ्या संकटामुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक व सामाजिक हानी होते. अशा संकटांना आपत्ती म्हणतात. This year, निसर्ग cyclone hit Konkan belt. यावर्षी कोकणात निसर्ग वादळ आले होते. त्यावेळी त्या वादळामुळे कोकण किनारपट्टीत असलेल्या लोकांचे खूप नुकसान झाले होते. त्यांची घरे उद्ध्वस्त झाली होती. परंतु हवामान खात्याला त्या वादळाची पूर्वकल्पना असल्याने जीवितहानी झाली नाही. Look at this picture. In the year 1993, many people died due to earthquake at Kilari in Latur district. 1993 मध्ये लातूर जिल्ह्यातील किल्लारी परिसरात तीव्र भूकंप झाल्याने हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. In July 2014, the whole village of Malin in Ambegao Taluka of Pune district was destroyed in minutes due to landslide. Many got buried under the heaps of soil and stone and many lost their lives. जुलै 2014 मध्ये पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण हे गाव दरड कोसळल्याने डोळ्यादेखत उद्ध्वस्त झाले. तेथील डोंगरकडा कोसळल्याने माती, दगड यांच्या ढिगाऱ्याखाली अनेक माणसे गाडली गेली व मृत्युमुखी पडली. Disaster. Disaster are of two types, man-made disaster and natural disaster. आपत्ती हे दोन प्रकारे होतात, मानवनिर्मित व नैसर्गिक. आग, भूकंप, रासायनिक वायुगळती, वादळ, महापूर, सुनामी, बॉम्बस्फोट, इमारत कोसळणे, पूर, दगड कोसळणे, मोटार अपघात, युद्ध, वणवा या आपत्तींचे मानवनिर्मित व नैसर्गिक आपत्ती असे वर्गीकरण करता येते. Now let us study the first natural disaster, that is earthquake म्हणजेच भूकंप. Movements in the interior of the earth release tremendous amount of energy. This causes seismic waves leading to the movements of the earth's surface like tremors and shaking, cracking up. Such vibration in the earth's crust is known as earthquake. भूगर्भातील हालचालीमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते. त्याची परिणती भूकंप लाटांमध्ये होऊन पृथ्वीच्या पृष्ठभागात हालचाल होते. त्यामुळे जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडतात. अशी भूकंपांमध्ये कंपने होणे यालाच भूकंप असे म्हणतात. Effects of earthquake: destruction of infrastructure like buildings and bridges, changing in the direction of flow of the rivers, and huge loss of life and property. भूकंपामुळे काय काय परिणाम होतात? तर पहिलं, बांधकामे, पूल, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. काही वेळेला नद्यांच्या प्रवाहाची दिशाही बदलते. तसेच मोठ्या प्रमाणात
जीवितहानी वित्तहानी होत असते. Now let us discuss the second natural disaster, that is floods म्हणजेच महापूर. Due to excessive rains in some places, a river overflows its bank, causing flood. Water overflows onto the road and surrounding areas and even enters nearby houses. अतिवृष्टीमुळे एकाच ठिकाणी अधिक प्रमाणात जमा होणारे पाणी नदीच्या पात्राबाहेर जाते, तेव्हा पुराचे संकट ओढवते. बेसुमार पाऊस झाला की मोठ्या शहरातील पाणी निचरा करणारी व्यवस्था अपुरी पडते. त्यामुळे गटारे तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरते आणि आसपासच्या परिसरात व घरात पाणी शिरते. Effects of flood: huge loss of life and property, soil erosion, destruction of standing crops. After effects of flood, like spread of disease and epidemics affecting the health of the people. महापुरामुळे खूप नुकसान होते. जसं मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होतेच. त्याशिवाय जमिनीची धूप होते. पिकांचे अमाप नुकसान होते. पूर ओसरल्यानंतरही आजार, रोगराई यामुळे लोकांचे आरोग्य खालावते. Now let's discuss the third natural disaster, storms. The formation of high and low air pressure belts in the atmosphere causes changes in the weather, resulting in strong winds or also called as storms. हवेत निर्माण होणारे कमी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलामुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळ निर्माण होते. तुम्हाला माहीतच आहे की 2 महिन्यापूर्वीच आपल्या कोकणामध्ये जे निसर्ग वादळ आलं होतं, त्या वादळामुळे आपल्या कोकणातल्या लोकांचं किती नुकसान झालेलं होतं. त्यांची घरंही उडाली होती. घरात पाणी शिरलं होतं. Let's discuss the effects of storms. There is great damage in storm affected region, tremendous losses of life and property, disruption of electric supply, along with disruption of transport and communication. वादळाचे परिणाम: वादळग्रस्त प्रदेशाचे अमाप नुकसान होते. तसंच जीवित व मालमत्ता यांचे प्रचंड नुकसान होते. वीज पुरवठा खंडित होतो आणि दळणवळण यंत्रणात खंडित होतं. Now let's discuss the fourth natural disaster, forest fire म्हणजेच वणवा. A forest fire is an uncontrolled fire in forest, pasture, or grassland due to natural or man made cause. Forest fires spread at a tremendous speed. वणवा म्हणजे जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक अथवा मानवी कारणामुळे लागलेली अनियंत्रित आग होय. वणवा पसरण्याचा वेग प्रचंड असतो. जानेवारी महिन्यामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये जंगलामध्ये प्रचंड आग लागली आणि या आगीत पूर्ण जंगल नष्ट झालं. Now let's discuss some of the man-made disaster. As you can see in the picture, here are the few examples of man-made disaster. First is war, second is terrorism, and third is leakage of chemical gases. चित्रात तुम्हाला ज्या आपत्ती दिसत आहेत त्या मानवनिर्मित आहेत. उदाहरणार्थ युद्ध. युद्ध हे मानव घडवून आणत असतं. तसंच दहशतवाद, वायुगळती. वायुगळती झाल्यामुळे सुद्धा खूप लोकांचं नुकसान होत असतं. Disaster management. Community participation and disaster management are closely related. Taking steps to prevent disaster, making plans to face disaster, and developing the capacity for that is called disaster management. आपत्ती व्यवस्थापन. अशा येणाऱ्या आपत्तीत आपल्याला जे लोक तिथे अडकले असतील त्यांना मदत केली पाहिजे. त्या ठिकाणच्या लोकांना आर्थिक मदत देण्यासाठी निधी जमवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शिवाय शासनाला आणि अशा ठिकाणी मदत करणाऱ्या लोकांना, संस्थांना
सहकार्य केले पाहिजे. अशी मदत करणे म्हणजे सामाजिक कर्तव्य आहे. In this slide, we could see some of the important contexts that we have to keep in our minds in case of disaster. First is police. Then comes fire brigade, ambulance, and disaster management cells. तुम्हाला या चित्रात आपत्ती व्यवस्थापनासाठी काही संपर्क साधण्यासाठी नंबर दिलेले आहेत. उदाहरणार्थ पोलीस. एखाद्या वेळेला आपल्याला काही अडचण असेल, पोलिसांना संपर्क करायचा असेल, तर आपण 100 नंबर फिरवायचा आहे. तसेच अग्निशामक दलासाठी 101 नंबर आहे, रुग्णवाहिकेसाठी 102 नंबर आहे आणि आपत्ती नियंत्रण कक्षासाठी 108 क्रमांक आहे. So students, in this part we have successfully completed part 1 of disaster management. We will be learning about the next part of disaster management in our next video. Thank you so much.